नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण विविध स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा यामध्ये विचारले जाणारे ध्वनिदर्शक शब्द पाहूयात. वाघाची डरकाळी, कोल्ह्यांची कोल्हेकुई, गाईचे हंबरणे, गाढवाचे ओरडणे, घुबडाचा घुतकार, घोड्याचे खिंकाळणे, चिमणीची चिवचिव, कबुतराचे घुमणे, कावळ्याची कावकाव, सापाचा फुत्कार, हत्तीचे चित्कारणे, हंसाचा कलरव, मधमाशांचा गुंजारव, माकडांचा बुबुक्कार, म्हशींचे रेकणे, मोराचा केकारव, मोरांची केकावली, सिंहाची गर्जना, पानांची सळसळ, डासाची भुणभुण.